पुलवामा येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ जिंतूर तालुका व्यापारी महासंघाच्या आवाहनाला प्रतिसाद मिळाला असून आज जिंतूर 100% बंद यशस्वी झाला। शहरातील शाळा, कॉलेज, दुकाने, कापड, किराणा, आडत, मेडिकल, दवाखाने, छोटे व्यापारी, फळ, भाजीपाला, किरकोळ व्यावसायिक असे सर्व क्षेत्रातील व्यापारी या बंदमध्ये स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले होते। पुलवामा आतंकी हल्ल्यात शहीद जवानांना श्रद्धांजली आणि कठोर कारवाईसाठी जिंतूर व्यापारी महासंघाकडून भव्य मोर्चा काढण्यात आला। नवा मोंढा येथून नरसिंह चौक, वरुड वेस्ट मेन चौक, पोलीस स्टेशन, शिवाजी चौक मार्गाने तहसील कार्यालय जिंतूर येथे भव्य मोर्चाद्वारे तहसीलदार सुरेश शेजूळ यांना निवेदन देण्यात आले। यावेळी व्यापारी महासंघाने दिलेल्या निवेदनात दहशतवादी हल्ल्याबाबत कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली। निवेदनावर रमेश दरगड, सुनील तोष्णीवाल, राजू देवकर, गणेश प्रदीप कोकडवार, सत्यनारायण शर्मा, संजय कोकडवार, शेख ताजाबाबा, पठाण, कैलास थिटे, सुधीर शहाणे, संतोष देशमुख, अमोल एकसिंगे यांच्या सह्या आहेत। बळीराज भराडे, माय महा न्यूज, जिंतूर, परभणी।